काय आहे? ती तवशी लागली ती चार आहोत ती काढून हार. तवशी हो. वा चला तवशी काकडी ककंबर काढूया. मम्मीने एक काम दिला. चला दाखवतोय तुमका. हे बघा मस्तपैकी पप्पाने आमच्या फुलझाडं बी लावली. ॲलोवेरा मस्तपैकी केसांग बिसांग भारी. हा ही फुला बघा डेलिया वगैरे इली. पण आपली काकडी काढण्यात ना इतकी मजा ना, बाजूच्यांची चोरून वगैरे खाऊक मजा. ही बघा मस्तपैकी लागली काकडी. 1 2 3. ओ इकडे दोडक्या पण आहे बघ. 4 अशा प्रकारे दोडक्या एक गावला आणि 4 काकडीच. मम्मी हे बारीक आता खाव काय गे. ही जी ह्याची टेस्ट आहे ना ती एक नंबर. असं सवायच फुसला आणि 4 काकडी आणि 1 दोडक्या गावला. फ्रेशली ग्रोन व्हेजिटेबल्स.